उद्धव साहेबांकडनं इथल्या मतदारांची होती, इथल्या कार्यकर्त्यांची होती. त्यामुळेच पहिल्यांदा दीपक केसरकरांना संधी दिली, दुसऱ्यांदाही संधी दिली. मात्र पक्षप्रमुखांना त्याने धोका दिलाच. मात्र जी फार मोठे मतदार त्यांच्यावरती अवलंबून होते, ह्या ठिकाणचे तरुण अवलंबून होते, त्यांना दगाफटक्याचं करण्याचं काम केलं. ज्यावेळी दीपक केसरकर म्हणण्यापेक्षा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये वरच्या नेत्यांनी भाग घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी दीपक केसरकरांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये कोणीही डोकावून पाहता कामा नये. आणि त्याचाच आज त्रास इथल्या तरुणांना होत आहे. इथली हॉस्पिटल रुग्ण जी सेवा आहे ती कोलमडण्याचं महत्त्वाचं कारण हेच आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, ज्या चुका झालेल्या आहेत, ज्या चुकामुळे इथल्या मतदारांना त्रास झालेला आहे, इथल्या युवकांना त्रास झालेला आहे, ते निश्चितप्रमाणे ते विषय घेऊन आम्ही मतदारांपर्यंत जाणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.